Welcome, students. Today I am going to discuss the disorders related with circulatory system as well as the next part, that is ECG or electrocardiogram. The disorders of circulatory system are mainly, according to your syllabus, are here coronary artery disease and the angina pectoris. Today's next part, that is electrocardiogram. So, firstly, observe the disorders related with circulatory system. Mainly, they are related with blood vessels and the heart. In the syllabus, the dilela disorder pramana circulatory system madla pramukhyana heart and blood vessel yachashi related as disorder dilele. Yatla kahi disorder mi pachyamagcha video madhe tumhala explain kela karan blood pressure madhe tyacha sambandh ala hota. ब्लड प्रेशर एक्सप्लेन करत असताना ह्या डिसऑर्डर तुम्हाला सांगाव्या लागल्या. त्याही डिसऑर्डर आणि त्याचबरोबर नवीन डिसऑर्डर म्हणजे ज्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले नाहीत त्या डिसऑर्डर्स आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो फर्स्टली ऑब्झर्व वन बाय वन हियर हायपरटेन्शन. हायपरटेन्शन दॅट इज परसिस्टंटली इन्क्रीज इन ब्लड प्रेशर अबोव द नॉर्मल लेवल. A normal level of blood pressure in an adult person, it is 120/80 mmHg. But if the in hypertension case, if the blood pressure is persistently increasing, that is systolic blood pressure, it is 150 mmHg, and the diastolic blood pressure, if it is 100 mmHg or above than that, then such type of case, it is known as here hypertension or high blood pressure. It is mainly because of number of things. Last time I have explained you the different factors which are responsible to cause hypertension. So hypertension is persistently increasing in blood pressure above the normal level, and particularly 150/100 mmHg and above than that, if the blood pressure is there, that case it is a case of the hypertension. Now the next disorder, it is here hypotension. Hypotension, that is low blood pressure. Low blood pressure, that is particularly below the normal level. That is, if the systolic blood pressure in hypotension case, if it is 100 mmHg, and diastolic blood pressure, if it is 60 mmHg or below than that, in that case, that disease or that disorder, it is known as here hypotension. Hypotension may be because of different type of diseases in anemic conditions, such as in tuberculosis condition, hypotension may be developed there, or sometimes because of excess loss of blood in accidental cases, because of burn of plasma, hypotension it may be there. So low BP, that is a hypotension, and high BP, that is a hypertension. Now next one disorder, that is a coronary artery disease. Coronary artery, that is an artery which carry blood to the muscles of heart. आता तुम्ही म्हणाल heart तर पूर्णपणे blood भरलेले, पण त्याला वेगळ्या ब्लडची काय गरज आहे, त्याला वेगळा सप्लाय का आवश्यक आहे? तर आवश्यक आहे, कारण आपलं heart कसं आहे, पाठीमागं मी एक्सप्लेन केलं तुम्हाला. heart आपलं मस्क्युलर आहे, म्हणजे त्याच्या वॉलमध्ये मसल्स आहेत, मसल सेल आहेत, म्हणजे ह्या सेलची पण रिक्वायरमेंट आहे. या सेलना पण ऑक्सिजन आवश्यक आहे, या सेलना सुद्धा न्यूट्रियंट्स म्हणजे ग्लुकोज किंवा मायनोसिल्स वगैरे या न्यूट्रियंटची गरज आहे. मग ते कोण सप्लाय करणार? तर त्यासाठी जी आर्टरी या हार्टच्या मसल नाही कॅरी करते, तिला आपण कोरोनरी आर्टरी असं म्हणतो. यामध्ये लेफ्ट आणि राईट कोरोनरी आर्टरीज, आपल्या लेफ्ट आणि राईट साईडला जाणाऱ्या आर्टरीज आहेत. जर आपल्याला यामध्ये काही अडथळा आढळला किंवा डिसीज पाहायला मिळाला, तर दॅट डिसीज इट इज नोन एज हिअर कोरोनरी आर्टरी डिसीज. आणि हा कोरोनरी आर्टरी डिसीज मेनली कशामुळे होतो? बिकॉज ऑफ डिपॉझिशन ऑफ फॅट, कोलेस्टेरॉल और कॅल्शियम अँड द फायब्रस टिश्यू, या सगळ्या घटकांमुळे एकतर कोरोनरी आर्टरीची लुमेन नॅरो होणं, कारण आतमध्ये थर साठला की मधली जी पोकळी आहे जी ब्लड कॅरी करणारी आहे ती नॅरो होत जाते. ती नॅरो झाल्यामुळं सफिशियंट सप्लाय हार्टच्या मसलना होत नाही ब्लडचा, आणि तो इनसफिशियंट सप्लाय झाल्यामुळं जो आजार निर्माण होतो त्याला आपण कोरोनरी आर्टरी डिसीज असं म्हणतो. किंवा काही वेळेला सडनली एखादी फॅटची कोलेस्टेरॉलची गुठळी येऊन लुमेनमध्ये अडकते,
आणि कोरोनरी आर्टरीच्या कॅव्हिटीमध्ये ती अडकली तर आपण त्या आजाराला कोरोनरी आर्टरी डिसीज असं म्हणतो. त्यामुळं कोरोनरी आर्टरी ही स्पेशल आर्टरी आहे जी हार्टच्या मसलना ब्लड सप्लाय करते. त्यामध्ये अडथळा आला किंवा तिचं लुमेन नॅरो झालं तर होणारे आजार म्हणजे कोरोनरी आर्टरी डिसीजेस. नाऊ नेक्स्ट डिसीज इट इज हिअर आर्टेरियोस्क्लेरोसिस. आर्टेरियोस्क्लेरोसिस दॅट इज हार्डनिंग ऑफ वॉल ऑफ ब्लड वेसल और बिकॉज ऑफ इट इज बिकॉज ऑफ लॉस ऑफ इलॅस्टिसिटी ऑफ वॉल ऑफ आर्टरी. पर्टिक्युलरली आर्टरीच्या वॉल मधली इलॅस्टिसिटी संपणं किंवा आर्टरीची वॉल हार्ड होणं म्हणजे धमनी काठिण्य हा मराठी शब्द त्याच्यासाठी वापरला जातो. धमनी काठिण्यामध्ये काय होतं की आर्टरीच्या वॉल मधली लवचिकता संपणं आणि आर्टरीची वॉल हार्ड होणं टणक होणं की जेणेकरून याचा परिणाम ब्लड प्रेशर वाढण्यावरती होतो. तर अशा आजाराला आर्टेरियोस्क्लेरोसिस असं म्हणतात आणि हा आजार पर्टिक्युलरली ओल्ड एज मध्ये पाहायला मिळतो. एज परत्वे हा डिसीज कारण लॉस ऑफ इलॅस्टिसिटी पाहायला मिळतो. इलॅस्टिसिटी ऑफ वॉल ऑफ आर्टरीज हे ओल्ड एज मध्ये पाहायला मिळतं. त्यामुळे आर्टेरियोस्क्लेरोसिस सारखा आजार प्रामुख्याने ओल्ड एज मध्ये पाहायला मिळतो. नेक्स्ट डिसऑर्डर आहे अथेरोस्क्लेरोसिस. आता मी म्हटलंच त्याप्रमाणे अथेरोस्क्लेरोसिस हे कोणत्याही आर्टरी मध्ये होऊ शकतं. आयदर इन कोरोनरी आर्टरी और आर्टरी ऑफ ब्रेन, आर्टरी ऑफ किडनी, आर्टरी ऑफ लिव्हर वगैरे अशामध्ये. त्यामुळे कोणत्याही ऑर्गनला जी आर्टरी ब्लड सप्लाय करते त्या आर्टरीमध्ये अडथळा आला किंवा डिपॉझिशन झालं तर अशा आजाराला आर्टेरियोस्क्लेरोसिस असं म्हणायचं. तर अथेरोस्क्लेरोसिस इट इज अ डिपॉझिशन ऑफ फॅट ऑर कोलेस्टेरॉल ऑर द फायब्रस टिश्यू इन अ लुमेन ऑफ द आर्टरी और इट इज बिकॉज ऑफ नॅरोइंग ऑफ द लुमेन ऑफ आर्टरी बिकॉज ऑफ डिपॉझिशन ऑफ कोलेस्टेरॉल इन साइड द लुमेन और इन साइड द वॉल ऑफ द आर्टरी दॅट इज नोन एज हिअर अथेरोस्क्लेरोसिस. त्यामुळे अथेरोस्क्लेरोसिस मध्ये ज्या पद्धतीने अडथळा येतो आर्टरीमध्ये अडथळा येतो कारण फॅट साठणं किंवा कोलेस्टेरॉल किंवा कॅल्शियम ज्यादा होणं किंवा काही वेळेला फायब्रस टिश्यू सगळे एकत्र येऊन या पद्धतीनं जर डिपॉझिशन झालं आर्टरीच्या पोकळीमध्ये किंवा आर्टरीच्या कॅव्हिटीतच डायरेक्ट येऊन हा प्लग अडकला तर होणाऱ्या आजाराला अथेरोस्क्लेरोसिस असं म्हटलं जातं. त्यानंतरची डिसऑर्डर जी आहे ती म्हणजे अंजायना पेक्टोरिस. अंजायना पेक्टोरिस इट इज अ मेनली बिकॉज ऑफ अथेरोस्क्लेरोसिस अँड पर्टिक्युलरली अथेरोस्क्लेरोसिस ऑफ कोरोनरी आर्टरी. त्यामुळे अंजायना पेक्टोरिस हे अथेरोस्क्लेरोसिस मुळे होणारा आजार आहे. परंतु हे अथेरोस्क्लेरोसिस कुठे बघायला मिळणार आहे प्रामुख्याने कोरोनरी आर्टरीमध्ये. अंजायना पेक्टोरिस इट इज हेवीनेस अँड पेन्स इन चेस्ट. जर तुम्ही ह्या आजाराचं मिनिंग विचारलं व्हॉट इज अंजायना पेक्टोरिस तर पेन्स इन चेस्ट किंवा हेवीनेस अँड पेन्स इन चेस्ट इट इज मेन मिनिंग ऑफ द अंजायना पेक्टोरिस. त्यामुळे अंजायना पेक्टोरिस मध्ये तुम्हाला या गोष्टी पाहायला मिळणार आहेत. हेवीनेस अँड हेवी पेन्स इन चेस्ट दे आर मेनली बिकॉज ऑफ लॅक ऑर इनसफिशियंट सप्लाय ऑफ ब्लड टू द वॉल ऑफ हार्ट और टू द मसल्स ऑफ द हार्ट. द मसल्स ऑफ हार्ट और वॉल muscles wall of heart do not get sufficient oxygen, they do not get sufficient glucose at that time, such type of pains they are observed there, such pains they are known as angina pectoris. त्यामुळे अंजायना पेक्टोरिस होण्याचं मुख्य कारण म्हणजे हृदयाच्या वॉलच्या स्नायूंना हवा असणारा ऑक्सिजन पुरेसा न मिळणं किंवा हवा असणारा ग्लुकोज पुरेसा प्रमाणात न सप्लाय होणं याच्यामुळं छातीत वेदना होणं छातीत दुखणं हा प्रकार म्हणजे अंजायना पेक्टोरिस असतो. या अंजायना पेक्टोरिस मध्ये आपल्याला पाहायला मिळतं की बाकीची लक्षणं अदर सिम्पटम्स त्यामध्ये पेन्स इन नेक रिजन, पेन्स इन लोअर जॉ, पेन्स इन लेफ्ट आर्म लेफ्ट शोल्डर अशा पद्धतीचं लक्षणं पाहायला मिळतात. विश्रांती घेतली की ह्या वेदना कमी होतात. विश्रांतीनंतर पुन्हा एक्झरसाइज करायला लागला पुन्हा व्यक्ती ऍक्टिव्हिटीमध्ये आला की पुन्हा त्या वेदना वाढू शकतात. आणि अशा अंजायना पेक्टोरिस मुळे काही वेळेला मायोकार्डियल इन्फ्रॅक्शन हे पण डेव्हलप होतं आणि ह्या मायोकार्डियल इन्फ्रॅक्शनला मायोकार्डियल इन्फ्रॅक्शन मध्ये पर्टिक्युलर काय होतं तर हृदयाचे काही स्नायू की ज्यांना पुरेसा ऑक्सिजन मिळाला नाही पुरेसं ग्लुकोज मिळाला नाही असे स्नायू डेड होतात
निकामी होतात आणि काम करण्याचे होतात. त्याला मायोकार्डियल इन्फ्रॅक्शन असं म्हटलं जातं. या पलीकडे जाऊन काही हार्टशी रिलेटेड आजार आहेत की जसं की पर्टिक्युलरली कार्डियक अरेस्ट आहे, हार्ट अटॅक आहे, हार्ट फेल्युअर आहे, पण ते तुमच्या सिलेबसमध्ये दिलेले नाहीत. तुमच्या सिलेबसमध्ये दिलेले प्रामुख्यानं ह्या दोनच गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहेत. एक म्हणजे कोरोनरी आर्टरी डिसीज, जे मी आता एक्सप्लेन केलं की नॅरोइंग ऑफ लुमेन ऑफ आर्टरी बिकॉज ऑफ डिपॉझिशन ऑफ कोलेस्टेरॉल ऑर फॅट ऑर फायब्रस टिश्यू अँड इट इज ऑल्सो नोन एज अ अथेरोस्क्लेरोसिस. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अंजाना पेक्टोरिस, हे पण तुम्हाला सिलेबसमध्ये डिटेलमध्ये दिलेलं आहे की यामध्ये अंजाना पेक्टोरिसमध्ये पेन्स इन चेस्ट, हेवीनेस इन चेस्ट अँड इट इज मेनली बिकॉज ऑफ नो सप्लाय ऑर रिडक्शन इन ब्लड सप्लाय टू द हार्ट मसल. अँड रिडक्शन इन ब्लड सप्लाय इट इज मेनली बिकॉज ऑफ नॅरोड आणि हार्डन टाईप ऑफ द कोरोनरी आर्टरी. Whether the coronary artery become hard or they become narrow or maybe because of plug formation, because of deposition of plug, the angina pectoris may take place there. The symptoms of angina pectoris are, just now I have explained you, the pains they are observed in neck, lower jaw, in left arm and left shoulder. तर या पद्धतीने आपण हृदयाशी आणि रक्तवाहिन्यांशी रिलेटेड असणाऱ्या डिसऑर्डर कोणत्या याची माहिती आपण पाहिली. त्यावर कोणताही प्रश्न तुम्हाला एक मार्क, दोन मार्क्स याच्यासाठी विचारला जाऊ शकतो. अंजाना पेक्टोरिस बद्दल सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे. व्हॉट इज अंजाना पेक्टोरिस, गिव्ह देअर सिम्प्टम्स, किंवा व्हॉट इज कोरोनरी आर्टरी डिसीज, व्हॉट इज अथेरोस्क्लेरोसिस, व्हॉट इज आर्टेरियोस्क्लेरोसिस, किंवा डिफाइन ब्लड प्रेशर, एक्सप्लेन हायपर टेन्शन अँड हायपोटेन्शन. अशा प्रत्येक पार्ट वरती अगदी साधे सोप्या गोष्टी आहेत, या सिम्पल गोष्टी आहेत. कॉम्प्लिकेशन याच्यामध्ये काही नाही आहे. मिनिंग फक्त लक्षात घ्यायचं आणि त्या सर्व गोष्टी लक्षात घ्यायच्या. यानंतर मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे ते म्हणजे इलेक्ट्रोकार्डिओग्राम. आता कोणताही आजार जर असेल हार्टशी रिलेटेड, तर त्याचं डायग्नोसिस करण्यासाठीचं जे टेक्निक आहे त्याला या ठिकाणी ECG म्हटलं जातं किंवा इलेक्ट्रोकार्डिओग्राम म्हणतात किंवा त्याला EKG हा पण शॉर्ट फॉर्म वापरला जातो. ECG हा शॉर्ट फॉर्म वापरला जातो किंवा EKG हा पण शॉर्ट फॉर्म विचारला जातो. आता इलेक्ट्रोकार्डिओग्राम हे काय आहे, तर पर्टिक्युलरली इट इज अ टेक्निक ऑफ डिटर्मिनेशन ऑफ फंक्शनिंग ऑफ द हार्ट. की यामध्ये काय करायचं, आपल्याला टू मेजर द इलेक्ट्रिक ऍक्टिव्हिटी ऑफ द हार्ट. त्याच्यामध्ये आपण नेमकं मेजर काय करणार आहोत, नेमकं काय पाहणार आहोत, तर आपली इलेक्ट्रिकल ऍक्टिव्हिटी हृदयाची कशी आहे, हृदय काम कसं करते, हृदयाचं रेट ऑफ हार्टबीट कसं आहे किंवा रिदमिसिटी कशी आहे, हे जर पाहायचं असेल तर जे टेक्निक वापरलं जातं त्याला इलेक्ट्रोकार्डिओग्राम असं म्हटलं जातं. इलेक्ट्रोकार्डिओग्राम इट इज अ ग्राफिक रेकॉर्ड ऑफ इट इज वन ऑफ द ग्राफिक रेकॉर्ड ऑफ इलेक्ट्रिकल व्हॅरिएशन्स प्रोड्युस्ड ऑर जनरेटेड बाय द मसल्स ऑफ हार्ट ड्युरिंग वन बीट ऑफ हार्ट ऑर ड्युरिंग द कार्डियक सायकल, दॅट इज नोन एज अ ECG. त्यामुळे ECG कशाला म्हणायचं, इलेक्ट्रोकार्डिओग्राम कशाला म्हणायचं, तर इट इज अ ग्राफिक रेकॉर्ड. ग्राफच्या रूपामध्ये तुम्हाला समोर येणार आहे की आपल्या हृदयामध्ये इलेक्ट्रिकल व्हॅरिएशन म्हणजे इलेक्ट्रिकल ऍक्टिव्हिटी कशी चाललेली आहे आणि या इलेक्ट्रिकल ऍक्टिव्हिटीच्या नुसार आपलं हार्ट कशा पद्धतीने काम करते हे ग्राफच्या रूपात मांडणं, ग्राफच्या स्वरूपात आपल्या समोर आणणं म्हणजे इलेक्ट्रोकार्डिओग्राम. तर हे इलेक्ट्रोकार्डिओग्राम या टेक्निकच्या मदतीनं हृदयाचं वर्किंग कसं चालते, इलेक्ट्रिकल ऍक्टिव्हिटी कशी चालते, हृदयाचं फंक्शनिंग कसं चालते, या किंवा त्यामध्ये काही बिघाड आहे का वगैरे गोष्टी डायग्नोसिस करण्यासाठी हे टेक्निक वापरलं जातं. दॅट इज नोन एज इलेक्ट्रोकार्डिओग्राम ऑर द ECG. इट इज अ ग्राफिक रेकॉर्ड ऑफ द इलेक्ट्रिकल व्हॅरिएशन्स. द इलेक्ट्रिकल व्हॅरिएशन्स दे आर जनरेटेड मेनली बिकॉज ऑफ द बिकॉज द हार्ट इट इज अ मायोजेनिक वन. आपण या गोष्टी ऑलरेडी पाठीमागे पाहिलेल्या आहेत की आपलं हार्ट मायोजेनिक आहे आणि मायोजेनिक म्हणजे काय, तर हार्ट मसल इट सेल्फ आर रिस्पॉन्सिबल टू प्रोड्यूस पर्टिक्युलरली द इलेक्ट्रिक सिग्नल, इलेक्ट्रोकेमिकल सिग्नल तयार करण्याची आणि हार्ट बीट निर्माण करण्याची क्षमता स्वतः हृदयाच्या स्नायूमध्ये आहे, म्हणून आपण त्याला मायोजेनिक असं म्हणतो. आणि त्यामध्ये आपल्या हार्टमध्ये स्पेशल ठिकाणी नोडल टिश्यूज आहेत, जसं की SA नोड म्हणजे स्पेसमेकर, AV नोड, बंडल ऑफ हिज, परकिंजे फायबर आपण पाठीमागे चिकलो याच्याबद्दल कंडक्टिंग सिस्टीम मध्ये. तर हे सगळेजण मिळून काय करतात, ते इलेक्ट्रिक इम्पल्स तयार करतात, इलेक्ट्रोकेमिकल इम्पल्स जनरेट करून तो इम्पल्स
हार्ट भर स्पेड केला जातो की उदाहरणार्थ एस ए नोड कडे इम्पल्स तयार झाला की दोन्ही ऍट्रियाला तो स्प्रेड केला जातो, ऍट्रिया एकाच वेळी कॉन्ट्रॅक्ट होतात. तो संदेश एव्हीला कॅरी केला जातो, एव्ही कडून तो बंडल ऑफ हिसला, त्याच्याकडून पर्किनचे फायबरला, पर्किनचे फायबर जाऊन पोचतात हार्टच्या व्हेंट्रिकलच्या वॉल मध्ये आणि मग व्हेंट्रिकल आपलं कॉन्ट्रॅक्ट होतं. म्हणजे त्याचं रिदमिक वर्किंग चालू असतं. रिदमिक कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्शन ऑफ हार्ट, दॅट इज अ बीटिंग ऑफ हार्ट, ही प्रक्रिया ज्यावेळी चालते त्यावेळेला जे रेकॉर्ड केलं जातं ते म्हणजे इलेक्ट्रोकार्डिओग्राम. आणि ह्या इलेक्ट्रोकार्डिओग्रामला आपण इलेक्ट्रोकार्डिओग्राम पाहण्यासाठी जे मशीन वापरतो त्या मशीनचं नाव आहे इलेक्ट्रोकार्डिओग्राफ. ग्राफ हा शब्द मी प्रामुख्यानं जोरात जरा म्हणते किंवा ट्रेस देऊन म्हणते, कारण ग्राफ म्हटले की आलेख हा शब्द तुमच्या डोळ्यासमोर येतो किंवा आलेख तुमच्या डोक्यात आहे. पण या ठिकाणी इथं मात्र कॉन्ट्रास्ट आहे, तो उलट आहे की जो ग्राम आहे तो ग्राफ आहे आणि जे ग्राफ आहे ते मशीन आहे. त्यामुळं मशीनसाठी ग्राफ हा शब्द आहे, इलेक्ट्रोकार्डिओग्राफ हा मशीनसाठी वापरलेला शब्द आहे. आणि आलेख जो मिळणार आहे आपल्याला की ज्याच्यामध्ये वेव्ज, डिफरंट वेव्ज आपल्याला पाहायला मिळतील, ते वेव्ज दाखवणारा जो आलेख आहे तो इलेक्ट्रोकार्डिओग्राम आहे. आणि जे मशीन वापरणार आहे ते इलेक्ट्रोकार्डिओग्राफ आहे हे जाणून बुजून लक्षात ठेवायचं. उलट्या गोष्टी आहेत इथं, कॉन्ट्रास्ट गोष्टी आहेत, त्या लक्षात घेतल्याच पाहिजे. आता कोणताही नॉर्मल ईसीजी आपल्याला काय दाखवतं, तर एनी नॉर्मल ईसीजी ऑफ अ नॉर्मल पर्सन इट शोज दॅट नंबर ऑफ रिजेस अँड फरोज. रिजेस आणि फरोज म्हणजेच वेव्ज आपल्याला नॉर्मल ईसीजी मध्ये पाहायला मिळतात. त्या वेव्ज पी पासून मांडल्या जातात. आता ईसीजीचं पहिलं टेक्निक अंमलात आणणारा किंवा पहिलं टेक्निक वापरणारी व्यक्ती ती म्हणजे इन्फोवेने. इन्फोवेने या शास्त्रज्ञाने पहिल्यांदा इलेक्ट्रोकार्डिओग्राम काढला 1903 साली. 1903 साली इन्फोवेने या शास्त्रज्ञाने पहिल्यांदा इलेक्ट्रोकार्डिओग्राम हा मांडला आणि त्यामुळे त्याला फादर ऑफ इलेक्ट्रोकार्डिओग्राफी असं किताब मिळालं. तर त्यानं सुरुवात पीने केली. पी म्हणजे त्यांचं मत असं होतं की पी इज अ प्रिमिटिव्ह वेव्ह, प्रायमरी वेव्ह, फर्स्ट वेव्ह असं. तर त्यासाठी त्यांनी पी पासून सुरुवात केली आणि त्याच्या पुढचे अल्फाबेट वापरले गेले. त्यामुळं एबीसीडी का नाही वापरलं असं डोक्यात कुणाचं येऊ शकतं, पण पी ला मिनिंग त्यांनी प्रायमरी म्हणजे या शब्दापासून, म्हणून पी वेव्ह पासून आपल्याला ईसीजी मध्ये वेव्ह दिसतात. त्या ज्या वेव्ह दिसतात त्या पी वेव्ह, टू आर एस कॉम्प्लेक्स अँड टी वेव्ह, त्या वेव्ह आपल्याला प्रामुख्याने ईसीजी मध्ये दिसत असतात. यामध्ये काही बिघाड झाला तर हार्टच्या कार्यामध्ये काहीतरी बिघाड आहे हे डायग्नोसिस होऊ शकतं. तर पी वेव्ह कधी आणि कशा पद्धतीने हा नॉर्मल ईसीजी तुमच्या समोर मांडते पहा. हा नॉर्मल ईसीजी या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतो की या ठिकाणी एक्स ऍक्सिस वरती टाइम दिला असेल तर वाय ऍक्सिस वरती व्होल्टेज दिलेला आहे आणि या पद्धतीने तो ग्राफ अरेंज केलेला आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला हे वेव्ह दिसतील. पी वेव्ह तुम्हाला इथं दिसते की पी वेव्ह आहे, त्यानंतर टू वेव्ह आहे, आर एस अँड टी वेव्ह असे वेव्ह आहेत. परंतु मांडत असताना पी वेव्ह नंतर क्यू आर एस हे क्यू आर एस हा कॉम्प्लेक्स म्हटलेला आहे आणि टी वेव्ह सेपरेट म्हटलेला आहे. त्याचे मिनिंग काय बघा. तर कोणत्याही नॉर्मल व्यक्तीचा ईसीजी पाहिला तर अशा पद्धतीचे रिजेस आणि फरोज, उंचवटे, खोलगट भाग आपल्याला पाहायला मिळतात. आणि या ठराविक उंचवट्यांना ठराविक वेळेला डेव्हलप होणारे आहेत हे आणि ठराविक कारणाने डेव्हलप होणारे आहेत. ते त्यालाही वेगवेगळी नावं दिलेली आहेत, पी स्वरूपात आणि क्यू आर एस कॉम्प्लेक्स आणि टीच्या स्वरूपात त्यांना वेव्ज असं म्हटलेलं आहे. आता पी वेव्ह म्हणजे प्रायमरी वेव्ह कधी जनरेट होते, तर ड्युरिंग द टाइम ऑफ एस ए नोड, ज्यावेळी स्टिम्युलेट होतो आणि एस ए नोड कडून इलेक्ट्रिक इम्पल्स तयार केले जातात राईट ऍट्रियम मध्ये आणि ते इम्पल्स दोन्ही ऍट्रियावर स्प्रेड केले जातात, तेव्हा दोन्ही ऍट्रिया एकाच वेळी कॉन्ट्रॅक्ट होतात. तर त्यावेळेला हृदयाच्या ऍट्रियाचे स्नायू काय दाखवतात, तर पर्टिक्युलरली या ठिकाणी डिपोलरायझेशन झालेलं असतं. या ठिकाणी हृदयाच्या स्नायूमध्ये डिपोलरायझेशन होतं आणि त्यामुळं हार्टच्या ऍट्रियाचे स्नायू कॉन्ट्रॅक्ट होतात. डिपोलरायझेशन झाल्यामुळे कॉन्ट्रॅक्शन होतं. तर ड्युरिंग द ऍट्रियल कॉन्ट्रॅक्शन अ वेव्ह इट इज फाउंड देअर, दॅट इज अ पी वेव्ह. त्यामुळे पी वेव्ह इंडिकेट काय केलं, पी वेव्हनं काय दाखवलं बघा, तर ऍट्रियल कॉन्ट्रॅक्शन दाखवलं. दोन वरचे जे हृदयाचे चेंबर आहेत त्यांच्या कॉन्ट्रॅक्शनच्या वेळी कोणती वेव्ह तयार होते, तर पी वेव्ह तयार होते. कशी आहे, अबोव बेसलाईन आहे, बेसलाईनच्या वरती इट इज अ पॉझिटिव्ह वेव्ह म्हणून शॉर्ट आहे, स्मॉल वेव्ह आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला पाहायला मिळते QRS कॉम्प्लेक्स. हा QRS कॉम्प्लेक्स ना काय दाखवलं बघा, इट स्टार्ट्स विथ निगेटिव्ह ऑर डाऊनवर्ड डिप्लेक्शन म्हणून आपण त्याला, दॅट इज अ निगेटिव्ह वेव्ह. बिलो बेस लाईन आहेत त्याला आपण निगेटिव्ह वेव्ह म्हणते, अबो बेस लाईन आहेत त्याला आपण पॉझिटिव्ह वेव्ह म्हणते. आता टू क्यू जी QRS कॉम्प्लेक्स मधली पहिली वेव्ह आहे ती निगेटिव्ह डिप्लेक्शन आहे किंवा डाऊनवर्ड डिप्लेक्शन आहे, आणि डाऊनवर्ड डिप्लेक्शन इथं सुरू होते की पर्टिक्युलरली पी आणि आर जो सेगमेंट आपल्याला दिसतो की एकदा ॲट्रियल कॉन्ट्रॅक्शन झालं की जो एस ए नोड कडून संदेश ए व्ही नोडला मिळतो, ए व्ही कडून बंडल ऑफ हिजला, ह्या अवधीमध्ये जो कालावधी जातो तो कालावधी म्हणजे पी आर सेगमेंट. आणि त्यावेळी व्हेंट्रिकलच्या कॉन्ट्रॅक्शनच्या पूर्वी जी वेव्ह तयार होते जस्ट कॉन्ट्रॅक्शनच्या आधी टू वेव्ह आहे, आणि त्यानंतर आर वेव्ह तुम्हाला दिसते की विच इज अ टॉल वन, विच इज अपराईट वन, ट्रायंग्युलर वन, अँड इट इंडिकेट्स ॲट्रियल डिपोलर सॉरी व्हेंट्रिक्युलर डिपोलरायझेशन अँड व्हेंट्रिक्युलर कॉन्ट्रॅक्ट. त्यामुळे आता इथं ॲट्रिया कॉन्ट्रॅक्ट झाल्यात, आता नंबर आहे कॉन्ट्रॅक्ट व्हायचा व्हेंट्रिकलचा, पण तोपर्यंत व्हेंट्रिकलला संदेश पोहोचला पाहिजे. वन बाय वन संदेश पोहोचतो, आपण कंडक्टिंग सिस्टीम मध्ये मागे पाहिलेले की एस ए नोडचा संदेश ए व्हीला, ए व्हीचा संदेश बंडल ऑफ हिजला, इथून पर्किंजे फायबरला पोहोचल्यानंतर व्हेंट्रिकलच्या वॉलला तो पोहोचला की मग व्हेंट्रिकल कॉन्ट्रॅक्ट होतात. त्या अवधीमध्ये हा कॉम्प्लेक्स तयार होतो टू आर एस कॉम्प्लेक्स आणि इंडिकेट दॅट व्हेंट्रिक्युलर कॉन्ट्रॅक्शन इज देअर बिकॉज ऑफ डिपोलरायझेशन ऑफ द मसल्स ऑफ व्हेंट्रिकल. व्हेंट्रिकलच्या वॉलचे मसल डिपोलराइज होतात आणि त्यामुळे व्हेंट्रिकल कॉन्ट्रॅक्ट होतात, आणि त्यावेळी जी उंच वेव्ह पाहायला मिळते, ट्रायंग्युलर वेव्ह पाहायला मिळते, आणि ती आपल्याला आर वेव्ह आहे. आणि तो जो कॉम्प्लेक्स आहे तो क्यू आर एस कॉम्प्लेक्स आहे. त्या कम्प्लीट कॉम्प्लेक्सने सांगितलं की व्हेंट्रिकल्स आर कॉन्ट्रॅक्टेड. नाऊ नेक्स्टली नेक्स्ट वेव्ह पाहायला मिळते तुम्हाला, ती वेव्ह म्हणजे टी वेव्ह आहे. आणि टी वेव्ह आता व्हेंट्रिक्युलर कॉन्ट्रॅक्शन झालेलं आहे, व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन झाल्यानंतरचा पुढचा पार्ट येतो, आणि त्या दरम्यानचा जो सेगमेंट पाहायला मिळतो तो एस टी सेगमेंट आहे, मधला कालावधी. आता या ठिकाणी पुढच्या भागात काय होणार आहे, टी वेव्ह, टी वेव्ह इट इज अ अपवर्ड वेव्ह, इट इज अ पॉझिटिव्ह वेव्ह, इट इज अ ब्रॉड वेव्ह. हा ही ब्रॉड वेव्ह आहे, पॉझिटिव्ह वेव्ह आहे, अँड इट इज बिकॉज ऑफ अ रिपोलरायझेशन ऑफ मसल्स ऑफ व्हेंट्रिकल. व्हेंट्रिकलचे मसल आता रिपोलराइज होतात, रिपोलराइज झाल्यानंतर त्याच्यात काय होतं, रिलॅक्शन होत. आता क्यू आर एस कॉम्प्लेक्स मध्ये व्हेंट्रिकल कॉन्ट्रॅक्ट झाले होते, आता व्हेंट्रिकलची रिलॅक्स व्हायची वेळ आहे. त्यामुळे रिलॅक्स झालेल्या व्हेंट्रिकलच्या वेळेला जी वेव्ह तुम्हाला पाहायला मिळते दॅट इज अ टी वेव्ह. त्यामुळे टी वेव्ह इंडिकेट्स हियर व्हेंट्रिक्युलर रिलॅक्शन. आता कोणती वेव्ह काय इंडिकेट करते असाही प्रश्न विचारला गेलाय पाठीमागं, पी वेव्ह ने काय इंडिकेट केलं, ऍट्रियल कॉन्ट्रॅक्शन, वरचे दोन कप्पे कॉन्ट्रॅक्ट झाले. क्यू आर एस कॉम्प्लेक्स ने काय इंडिकेट केलं, व्हेंट्रिक्युलर कॉन्ट्रॅक्शन, खालचे दोन कप्पे कॉन्ट्रॅक्ट झाले. आणि टी वेव्ह ने काय इंडिकेट केलं, व्हेंट्रिकलचं रिलॅक्शन, आता व्हेंट्रिकल रिलॅक्स झालं. असे जर अशा पद्धतीनं तुम्हाला हे ॲक्युरेट हे पी वेव्ह क्यू आर एस कॉम्प्लेक्स आणि टी वेव्ह व्यवस्थित पाहायला मिळालं तर दॅट इज अ नॉर्मल ईसीजी. आता काही वेळेला अबनॉर्मॅलिटी मध्ये असं पाहायला मिळतं की द पी वेव्ह जे आहे ती पी वेव्ह एकदम लार्ज पाहायला मिळाली तर देअर मे बी डेफिशियन्सी ऑफ पोटॅशियम. काही वेळेला पोटॅशियम डेफिशियन्सी असेल तर पी वेव्ह उंच अशी पाहायला मिळते. किंवा ह्या आर वेव्ह मध्ये किंवा क्यू आर एस कॉम्प्लेक्स मध्ये सुद्धा काही वेळेला अडथळे पाहायला मिळतात, आणि त्यामध्ये हा ग्राफ वेगळा येतो, काही वेळेला तो फ्लॅट येतो तर काही वेळेला एकदम उंच झालेला पाहायला मिळतो. याच्यावरून समजतं की व्हॉट आर द डिसऑर्डर्स ऑफ द हार्ट, दॅट मीन्स द इलेक्ट्रोकार्डिओग्राम इट इज अ टेक्निक युजफुल टू डिटेक्शन ऑफ द अबनॉर्मॅलिटी इन हार्ट सच एज हार्ट अटॅक, मायोकार्डियल इन्फ्रॅक्शन, अथेरोस्क्लेरोसिस, कोरोनरी आर्टरी डिसीज, सच टाईप ऑफ डिसऑर्डर्स दे कॅन बी डायग्नोज्ड बाय युझिंग इलेक्ट्रोकार्डिओग्राम. त्यामुळे इलेक्ट्रोकार्डिओग्रामचा वापर करून हृदयातले वेगवेगळे दोष, हृदयातले वेगवेगळे आजार हे फाइंड करता येतात, शोधता येतात, त्याचं डायग्नोसिस करता येतं. व्हॉट इज ईसीजी, स्केच द डायग्राम ऑफ ईसीजी, नॉर्मल ईसीजी किंवा वेव्हच्या संदर्भात असा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. थँक्यू.